तर 2002ला पासआउट झाला. 11वी-12वी 2 वर्ष आपल्याच क्लासमध्ये होता या ठिकाणी. आणि बी सिव्हिल वालचंदमध्ये केलेलं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे चिराग तुझे मार्क 95, 96, 97च्या आसपास असतील. त्यावेळेला तुमच्या बॅचला एक 100 मार्काची एक मुलगी आलेली होती, रुपाली मालपाणी म्हणून. आणि त्याच्यानंतरची मुलं 99 वरती 7-8 मुलं होती. अशा या हायेस्ट स्कोअरमध्ये चिराग देशमुख होता. स्कॉलर बॅचमध्ये होता. त्यावेळेला स्कॉलर बॅचला आम्ही बोर्डाचं महत्त्व होतं त्यावेळेला. तर बोर्डाच्या याच्यामध्ये 40-40 मार्काचे 2 पेपर आणि 20 मार्काचं प्रॅक्टिकल असा तो जुना पॅटर्न होता. आता आपला 70-30 पॅटर्न आलेला आहे. तर पहिली टेस्ट झाल्यानंतर आम्ही स्कॉलर बॅचमध्ये मुलांना घ्यायचो आणि त्यांच्या डबल टेस्ट घ्यायचो. आणि अशा या स्कॉलर बॅचमधला हा चिराग देशमुख विद्यार्थी. आणि त्यांचे वडील माझे मित्र आहेत. आम्ही रोज सकाळी फिरायला असतो. आणि हा आमच्या नेहमीच्या फिरण्याच्या कट्ट्यावरती आल्यानंतर मी म्हटलं की अरे चिराग, बरं चाललंय सगळं तुझं, एकदा क्लासमध्ये ये म्हटलं. आणि या मुलांना थोडं काहीतरी इन्स्पिरेशन मिळेल. त्याची स्वतःची जी काही डेव्हलपमेंट झालेली आहे तो स्वतः या ठिकाणी सांगणारा आहे. चिराग आणि आमचे मित्र देशमुख साहेब, CA देशमुख साहेब, या दोघांचं मी क्लासच्या वतीनं तुमच्या वतीनं स्वागत करतो. आणि चिरागनं आपला प्रवास कसा आहे, म्हणजे सांगलीमध्ये बेस सांगलीचा आहे त्याचा. आणि आता UK तो इंजिनिअरिंग मॅनेजर या पदावरती काम करतो. हा प्रवास जो आहे तो कशा पद्धतीनं आहे तो आपणाला शेअर करणार आहे. आणि कुठलंही म्हणजे त्याला असं बोललं मी की बाबा क्लासमध्ये या, त्यानं सुद्धा अगदी आनंदानं या ठिकाणी यायचं ठरवलं आणि तुमच्याबरोबर 4 गोष्टी शेअर करायच्या ठरवलेल्या आहेत. तर मी पुन्हा एकदा त्याचं स्वागत करतो. सोबत आपले शिरीष कुंभार सर आहेत. आपली टीम सगळी आपल्याबरोबर आहेत. अभ्यासाचं खरंच काय महत्त्व असतं ते जाणून घ्या चिरागकडून. येस, चालेल, थँक्यू. फक्त हे ह्याचं काय थोडा इश्यू होता. PPT आहे, बघता येईल का? चालू आहे बहुतेक. आवाज येतो माझा? मॉर्निंग, कसे आहे सगळेजण? सगळेजण कुठले, सांगली एरियातले का बाहेरून पण येतात तुम्ही? सगळे सांगलीतले? एक मुलगी आपल्याकडं US वरनं आलेली आहे. ओके, हा, सांगलीमध्ये पॅरेंट्स आहेत का? हा, पॅरेंट्स सांगली. ओके, किट. कसं वाटतं इथं? तुम्ही आता हे क्लास करताय वगैरे, आता किती, हे 11वीची बॅच आहे ना? किती 11वी आणि काही मुलं 12वीचे, मेजॉरिटी 11वी आहेत. 11वी. ओके. पॉवर पॉइंट ओपन होईल. माझं हे सांगायचं तर 22 वर्षापूर्वी मी तुमच्यासारखं इथंच असायचो. हा हॉल मोठा होता उंटवाले सरांचा, आणि मी पहाटे लवकर सायकलीवरून यायचो सगळेजण. त्यावेळेला गोष्टी वेगळ्या होत्या. 22 वर्षापूर्वी म्हणजे इट्स टू फार अवे. पण ओल्ड मेमरीज सरांचं इथून ह्याच स्टेजवरून शिकवलेलं अजूनही आठवतंय आम्हाला सगळं. आय थिंक सो की पार्ट तुमच्या लाईफमध्ये तुमचे पॅरेंट्स प्ले करतच असतील. आता सध्या सर काय उदाहरण सांगत होते, पण माझ्या लाईफमध्ये माझे आई बाबा ह्यांनी पूर्ण व्यवस्थित ते गायडन्स करून, त्यावेळेला ते हे करून आम्हाला सपोर्ट करून ह्या गोष्टी दाखवल्या. त्यामुळे एव्हरीवन कॅन बी सक्सेसफुल. ओनली थिंग इज द फाउंडेशन इज इम्पॉर्टंट. तुम्ही जे आता शिकताय हे फाउंडेशन आहे. कारण कसं आहे की PCMB ह्या ज्या गोष्टी असतात, ह्या जर तुम्ही आत्ता सध्या जर व्यवस्थित केल्या तर नंतर त्याचं ऍप्लिकेशन विल बी मच बेटर. पण जर PCMB आत्ता जर वीक असेल तर नंतर देन यू विल स्ट्रगल की नाही, हे नाही जमत आहे, मॅथ्स हे प्रॉब्लेम. नोबडी इज गोना आस्क यू की तुम्ही हे डेरिव्हेशन, आता मला तुम्ही आज सांगितले डेरिव्हेशन सॉल्व्ह करा, आय कांट डू दॅट. कारण माझी टीम आहे माझे काम करण्यासाठी. आय डोंट डू ऑल द टेक्निकल थिंग्स, पण मला फाउंडेशन असलं व्यवस्थित तर आय कॅन डू लॉट्स ऑफ स्टफ. आणि बेसिकली कसं होतं, जसं हायर अप तुम्ही सिनियर लेवलला जाल सो यू विल डू द मोर मॅनेजमेंट स्टफ. मॅनेजमेंट करायचं असेल तर तुम्हाला बेसिक्स क्लिअर पाहिजे. तर त्यामुळे मला पण 22 वर्षापूर्वी जर कोणी विचारलं असतं की बाबा हा करिअरमध्ये 20 वर्षानंतर कुठं असशील, मे बी मी सांगू शकलो नसतं. मे बी आय डोंट नो की तुम्ही सगळेजण सांगू शकता एक्झॅक्टली. पण बेसिक आत्ता सध्या एक स्टेप तुम्ही जर व्यवस्थित घेतली, जे आता तुम्ही शिकताय त्याच्यामध्ये फुल डेडिकेशन लक्ष देऊन केलं, कारण उंटवाले सरांनी जे आम्हाला शिकवलं होतं आधी त्यावेळेला ते कन्सेप्ट क्लिअर असल्यामुळं नंतरच्या गोष्टी आम्हाला खूप इझी गेल्या.
त्यामुळे हे लक्षात तुम्ही फक्त एवढंच ठेवा की काय काय वेळेला कसं होतं, क्लॅरिटी नसते करिअरमध्ये, कसं होणार, काय होणार, कधी होणार. इट विल हॅपन, बट यू हॅव टू डू द हार्ड वर्क ॲट द बिगिनिंग अँड कंटिन्यू ऑन टू बिल्ड अपॉन दॅट. तर एक थोडासा माझ्याबद्दल माहिती सांगायची झाली तर मी बेसिकली सांगलीचा, म्हणजे ब्रॉन ब्रॉट अप इथंच सांगलीमध्येच. इंजिनिअरिंग पर्यंत मी सांगलीत होतो. तर मी हे बेसिक एक स्लाइड मग हा बस. तर बेसिकली मी तुम्ही जर सांगलीच्या जर सावरकर प्रतिष्ठान माहिती असेल तिथं विश्रामबागला, तर तिथंच मी मराठी मीडियम मधून शिकलो 10वी पर्यंत. त्यानंतर 11वी 12वी इंग्लिश मीडियम वगैरे थोडाफार डिफरंट होता. पण देन सरांचा गायडन्स, त्यावेळेला राजपूत सर होते, तर त्यांनी दे ऑल हेल्प्ड ऑन ऑल दॅट सॉर्ट ऑफ स्टफ. तर 11वी 12वी इथं तर उंटवाले सरांचा फिजिक्स एक माझा खूप क्लोज सब्जेक्ट होता, कारण इंजिनिअरिंगसाठी फिजिक्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर फिजिक्सचे रूल्स वगैरे हे क्लिअर असतील तर देन यू कॅन डू बेटर. त्यानंतर मी वालचंद कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग केलं, सिव्हिल इंजिनिअरिंग. माझ्या बाबांना आधी केलं होतं मेकॅनिकल इंजिनिअरिंग. तर ते नेहमी मला सांगायचे की अरे ने तू वालचंदला मिळवूनच दाखव. ठीक आहे. याच राजपूत सर आणि उंटवाले सरांनी चांगला आम्हाला गायडन्स करून आम्ही मिळवलं. तर वालचंद कॉलेज इथं केलं. म्हणजे मेन सांगायचं हे उद्देश आहे की सांगलीमधून सगळं बेसिक शिक्षण इंजिनिअरिंग पर्यंत केलं मी. आणि त्यानंतर मग देन माझ्या डोक्यात पहिल्यापासून होतं की आय वॉन्टेड टू गो अब्रॉड आणि मला मास्टर्स करायचं इंजिनिअरिंग करून. आता इकडं काय म्हणतात माहित नाही, बीटेक किंवा बी वगैरे हे करून थांबायचं नाही, मला आय हॅव टू डू मास्टर्स. मग एमटेक करायचंय का, मग देन आय डिसाइडेड टू गो फॉर मग एडिनबरा युनिव्हर्सिटी युनायटेड किंगडम मध्ये. ते वर्ल्डमध्ये टॉप 50 रँकिंगमध्ये येतं. तर म्हणलं ठीक आहे, ते बेटर आहे. मला इंजिनिअरिंग, स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग मध्ये जास्त इंटरेस्ट होता. So then I did my master's from Edinburgh University for structural engineering. So back in 2007, it feels like quite long ago. तर त्यानंतर मी स्ट्रेट बिफोर आय फिनिश युनिव्हर्सिटी आय गॉट द जॉब. तर त्यानंतर मी तिथून कंटिन्यू केला. मग गेले लास्ट 15 वर्ष आय हॅव डन लॉट ऑफ लिडरशिप रोल्स. ऑब्विसली ऍट द सेम टाइम मी टेक्निकल काम पण बरंचसं केलेलं आहे. ऍज अ स्ट्रक्चरल टेक्निकल अथॉरिटी वगैरे ते डिटेल वर्क वगैरे केलेलं आहे. ते सगळं करून दे ना, नाव आय हॅव रिच्ड इन टू द इंजिनिअरिंग मॅनेजमेंट विच इज लाईक मोर लाईक अ लिडरशिप पोझिशन. तर बरेचसे लोक मला विचारतात की अरे कसं मराठी मीडियम मधून शिकून सांगलीसारख्या भागातून येऊन कसं पुढं कसं डिफिकल्ट गेलं का वगैरे. नथिंग. कारण जे आपले फंडाज क्लिअर असतील, अजूनही आजही जर मला कॅल्क्युलेशन्स विचारले इकडं आमचे ऑफिसमध्ये वगैरे कलिग्स आमचे जे न्यूमरिकल आम्ही थोडेफार, ते माझ्या मनामध्ये मी मराठीमध्ये डिव्हिजन मल्टिप्लिकेशन करून उत्तर इंग्लिशमध्ये सांगतो. पण इट्स ऑल बेसिक्स. तुमचे बेसिक्स क्लिअर असतील तर यू कॅन डू वे बेटर. कारण मी तिकडचे जे बघितलेले आहेत बाहेरचे जे सगळ्या कंट्रीतले लोक, इंडियन ब्रेन किंवा एशियन ब्रेन आय वुड से इज मच मच शार्पर. म्हणजे आपल्याकडच्या लोकांची कॅपॅसिटी इज व्हेरी व्हेरी हाय. कारण ह्याचं रिझन हेच आहे की 11वी 12वी ह्या गोष्टीमध्ये आपण खूप डीप डेप्थमध्ये शिकतो आणि आपली कॅपॅसिटी टेस्ट होते. ते कॅपॅसिटी टेस्ट होते आणि ती कॅपॅसिटी आपण प्रूव्ह करतो. तेवढा टफ कॅपॅसिटी तिकडचे लोक नाही करत. दे मोर इन टू ऍप्लिकेशन. तर त्यामुळं इंडियन ब्रेन किंवा एशियन ब्रेन जो आहे इट्स वे बेटर. दे कॅन थिंक क्विकली आणि पॉवरफुल थिंकिंग आहे. तर त्यामुळे बेसिकली तुम्ही हे शिकताय आता सध्या, तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जर एवढं मनापासून शिकला, सगळ्या गोष्टी केल्या आत्ता, इट मे फील डिफिकल्ट, बोरिंग. कारण आजकालचा जमाना बदललाय. आज मोबाईल आलेले आहेत, इंटरनेट आहे, डिस्ट्रॅक्शन्स खूप आहेत, खूप साऱ्या गोष्टी. आमच्या वेळेला त्या नव्हत्या सगळ्या गोष्टी. आमच्या वेळेला वेगळ्या गोष्टी होत्या पण आता नव्हत्या त्या. But if you think about these are the foundation, if you build the foundation better, everything will be better. तर मी सगळ्या एक महत्वाचं म्हणजे कसं आहे की आता मी जे शेल युनायटेड किंगडम मध्ये काम करतो, तर त्याच्यामध्ये मेन बेसिक इम्पॉर्टन्स असा आहे की आजकाल रशिया आणि युक्रेनमध्ये वॉर चालू आहे. तर त्या वॉरचा इम्पॅक्ट इज ऑल अबाउट ऑइल अँड गॅस सप्लाय इन वर्ल्ड मार्केट. तर सध्या जे इन्फ्लेशन किंवा प्राइजेस वाढतायत, मे बी इंडियात एवढं दिसत नाहीये, पण वर्ल्ड सगळीकडे जे प्राइस वाढतात ते ऑइल गॅस शॉर्टेज. कारण रशियामधून मेजॉरिटी ऑफ ऑइल अँड गॅस येतो युरोपला. तो आता सध्या वॉरच्या ह्याच्यामुळे थोडाफार डिस्टर्ब झालेला आहे.
तर मेजर इम्पॉर्टन्स माझ्या रोलचा आणि माझ्या कंपनीचा असा आहे की युनायटेड किंगडम युकेचा जो पूर्ण कंट्रीचा 20% गॅस सप्लाय आहे, कारण तिकडे गॅसशिवाय पीपल कॅनॉट सर्वाईव्ह, कारण हिटिंग लागतं. आता रफली 0 डिग्री टेम्परेचर येतं तिथं, यू हॅव टू पुट ऑन हिटिंग. आपल्याकडे एसी किंवा फॅन लावतात, तिकडे हिटिंग लावावं लागतं. तर त्याचा 20% आमच्या प्लांटच्या थ्रू जातं. तर दॅट इज द इम्पॉर्टन्स अँड थिंग्स लाईक दॅट. तर जस्ट मी थोडेफार फोटोज तुम्हाला एक फ्लेवर देण्यासाठी, आय एम नॉट गोना गो इनटू टू मच डिटेल अबाउट व्हॉट आय डू. इट्स ऑल अबाउट इंटरॅक्शन, मला तुमच्याकडून काय आहे वगैरे, ते थोडाफार फ्लेवर तुम्हाला देण्यासाठी म्हणून मी फोटो केलेत. कारण मी जर तुम्हाला म्हटलं असतं ऑइल रिग ऑफशोर एक्सप्लोरेशन, तुमच्यासाठी काय माहितीच म्हणजे काय काय बोलतं हा. तर बेसिकली कसं असतं, हे मिडल ऑफ नॉर्थ सी मध्ये 90 मीटर ते 100 मीटर डेप्थ वॉटरमध्ये हे प्लॅटफॉर्म बांधले गेलेले आहेत. तर हे सगळं सिव्हिल स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगचं काम आहे की बेसिक सगळे हायड्रोडायनामिक फोर्सेस वगैरे हे जे सगळ्या गोष्टी आहेत, दिस इज वे वे डिफिकल्ट. लास्ट स्लाइडला माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी तुम्हाला दाखवेन की नॉर्थ सी मध्ये फोर्सेस कसे असतात आणि ते बेसिक फिजिक्सचे प्रिन्सिपल्स कसे आहेत आणि त्याच्यावरून ते कसं काय काय करू शकतो. तर एक्झाम्पल्स आहे, शेवॉटर आमचा एक वन ऑफ द मेजर प्लॅटफॉर्म आहे, हब आहे. त्यानंतर गॅनेट कॉम्प्लेक्स आहे. कॉम्प्लेक्स मध्ये हा एकच प्लॅटफॉर्म दिसतो, पण सबसी अंडर वॉटर बरेचसे टायबॅक्स आहेत. ते जस्ट तुम्हाला फ्लेवर देण्यासाठी. नेक्स्ट स्लाइड. त्यानंतर अजून दुसरे 2 प्लॅटफॉर्म आहेत, नेल्सन आणि हा पियर्स म्हणून आहे. पियर्स इज लाईक अ फ्लोटिंग स्ट्रक्चर, जे शिप कन्व्हर्टेड इन टू द प्लॅटफॉर्म फॉर एक्झाम्पल. अजून नेक्स्ट. आणि मग त्याच्यानंतर ह्या 2 मेन साईट आहेत ते ऑनलँड आहेत, जे ऑफशोरला जमिनीमध्ये ड्रिल करून ऑइल अँड गॅस बाहेर येतो, तो पाईपलाईनच्या थ्रू ऑनशोरला आणला जातो. सेंट फर्गस इज द फर्स्ट प्रोसेसिंग साईट, तुम्ही सी पण मागं बघू शकता. तिकडून येतो आणि तिथं फर्स्ट प्रोसेस होतं आणि देन इट गोज टू नॅशनल ग्रिड. जसं आपल्याकडं गव्हर्नमेंटच्या थ्रू येतं तसं ते नॅशनल ग्रिड तिकडं आहे, विच इज स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट. आणि मिलिटरी ऑफ डिफेन्स पोलीस वगैरे साईट प्रोटेक्ट करतात, कारण इट्स अ स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट साईट. 20% गॅस सप्लाय होतो, जर त्याच्यावरती काही प्रॉब्लेम झाला तर देन इट्स अ नॅशनल सिक्युरिटी. आणि हा दुसरा एसेन्शियल फायनल प्लांट आहे की जिथून शिपिंग करून आम्ही एक्सपोर्ट वगैरे करतो गोष्टी. आता मला माहिती नाही हा व्हिडिओ चालू होईल का नाही, पण तुम्हाला एक जस्ट दिस इज द लास्ट स्लाइड, कारण मी पॉवर पॉईंटच्या ह्याच्यात डेथ बाय पॉवर पॉईंट नाही करणार. हे जस्ट न्यूटन्स थर्ड लॉ जो आहे, एव्हरी ऍक्शन हॅज अ इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन, राईट? बरोबर आहे ना, सिम्पल बेसिक. पण तेच जर तुम्ही आता हा व्हिडिओ चालू झाला तर बघू, पण तुम्हाला त्या फोटोमध्ये पण दिसत असेल की वेव्स ज्या आहेत नॉर्थ सी मध्ये, विच इज ऑलमोस्ट 10 फीट 20 फीट 30 फीट पर्यंत जातात. इमॅजिन दॅट स्ट्रक्चर मध्ये प्रत्येक वेळेला जर इम्पॅक्ट होत असेल हायड्रोडायनामिक फोर्सेस, इतके फोर्सेस एक्झर्ट होतात, तर त्याप्रमाणे तुम्हाला डिझाईन केलं पाहिजे गोष्टी. तर त्या गोष्टी कशा, आता व्हिडिओ होईल का नाही, नसेल तर मी तुम्हाला लिंक आहेच इथं. बेसिकली मला तुम्हाला सांगायचं हे होतं की आपण म्हणतो नॉर्थ सी एक्सप्लोरेशन, मिडल ऑफ नॉर्थ सी, इट्स नॉट अ काम सी. ज्यामध्ये एवढे एक्स्ट्रीम वेदर कंडिशन्स, विंड्स, वेव्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यासाठी इट्स ऑल कम बॅक टू इंजिनिअरिंग टू सॉल्व बॅक. कसं स्ट्रक्चर तुम्ही किती मोठं स्ट्रक्चर करणार, किती छोटं करणार, काय करणार, मग त्यासाठी ऑल कम्स बॅक टू फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स. तर त्या ह्याच्यावरून तो मला एक तुम्हाला हे सांगायचं होतं की बेसिक्स आर इम्पॉर्टंट. तर तुम्ही बेसिक्स केले तर नंतरचे हे ऍडव्हान्स ऍप्लिकेशन जे आहे, कारण बेसिकली आता जर मी तुम्हाला आधी विचारलं असं हे दाखवायच्या आधी, ऑफशोर रिग नोबडी कुड हॅव सेड व्हॉट इट इज, कारण इट्स क्वाईट डिफिकल्ट, कारण मला पण एवढं माहिती नव्हतं सांगलीत असताना. तर थिंग्स आर डिफरंट. तर बेसिकली मेसेज हाच आहे की तुम्ही आता जर व्यवस्थित लक्ष दिलं आणि जे आता तुमच्या डिशमध्ये किंवा प्लेटमध्ये आहे ते व्यवस्थित फोकस करून तुम्ही जर त्याचा अभ्यास केला, देन यू विल बी मच बेटर ऑफ एज यू गो फर्दर. ठीक आहे ना, चालला नाही तरी काही प्रॉब्लेम नाही, आपण नंतरही करता येईल. पण मला मेन इथे यायचं रिझन हे होतं की बाबा तुमच्याबरोबर इंटरॅक्शन
ठीक आहे, व्हिडिओ लागला तर ठीक आहे, नाही लागला तर नाही, ठीक आहे. पण ऍटलीस्ट मला मेन सांगायचा पॉईंट होता, व्हिडिओ बघितला असं तुम्हाला लक्षात आलं असतं की व्हॉट आर द ग्रुपवर टाकू चॅलेंजेस. आपण. ग्रुप आहे त्याच्यावरती ही लिंक. हो हो टाकली, हा ठीक आहे. हा छोटाच व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला ग्रुपवरती लिंक मिळून जाईल. तर हे बेसिकली जर तुम्ही नॉर्थ सी मधले चॅलेंजेस बघितले तर हे बेसिकली टू डिझाईन स्ट्रक्चर इन दीज टाइप ऑफ वेदर, इट्स वन ऑफ द बिगेस्ट चॅलेंज. And keep that vessel or the floating platform to a fixed structure on station and keep producing in this sort of weather is one of the most important challenge. So हे जस्ट एक एक्झाम्पल होतं चॅलेंजचं काय आहेत काय नाही आहेत. आणि यू कॅन इमॅजिन सॉल्ट वॉटर, टेम्परेचर लो, करोजन इश्यू इज वन ऑफ द बिगेस्ट वन, सबसी अँड टॉपसाईड. तर हे बेसिक गोष्टी मी तुम्हाला हे दाखवायचं रिझन हे होतं की इट्स नॉट जस्ट फोटोमध्ये बघितलं तर इट्स लाईक समुद्रामध्ये प्लॅटफॉर्म दिसतो, बट इट्स नॉट दॅट सिम्पल. इट इज क्वाईट ट्रिकी आणि डिफिकल्ट इंजिनिअरिंग गोज बिहाइंड दॅट टू कीप द प्लॅटफॉर्म सेफ अँड कीप ऑपरेटिंग अँड कीप द कंट्री फीडिंग फॉर 20% गॅस सप्लाय. जर आमचे प्लॅटफॉर्म ट्रिप झाले तर इट्स अ नॅशनल इमर्जन्सी, कारण देन प्राईम मिनिस्टर ऑफ युनायटेड किंगडम पिक्स अप द फोन टू आवर सीईओ, काय झालंय तुमच्याकडे, इश्यू काय. कारण वी कॅनॉट रिलाय ऑन रशिया किंवा दुसऱ्या कुठल्याही युरोपियन कंट्रीवर आम्ही रिलाय नाही करू शकत. वी हॅव टू प्रोड्यूस आवर ओन ऑइल अँड गॅस. तर ते एक थोडंफार तुम्हाला याचा फ्लेवर देण्यासाठी मी काय करतो हे करण्यासाठी मी थोड्याफार हे केल्या होत्या. तर मेन रिझन आता आज इथे आणि उंटवाले सरांनी बोलवलं तर मेन रिझन आहे की इंट्रॅक्शन. मला तुमच्या डोक्यामध्ये काय क्वेश्चन्स आहेत, काय क्वेरीज वगैरे असतील तर मोर दॅन वेलकम. काय क्वेरीज, ओपन द प्लॅटफॉर्म. एवढी मोठी संधी आहे आपल्याला. शक्यतो सहजासहजी असे विद्यार्थी मिळत नाहीत, परंतु काही कॉन्टॅक्ट हे ते त्याच्यामुळे सहजासहजी आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. इंजिनिअरिंग फील्ड असेल त्याच्या संदर्भामधले मेडिकलबद्दल काय सांगता येणार नाही जास्त. आता इंजिनिअरिंग फील्डमधलं जर काय आपल्याला विचारायचं असेल, कुठली साईट काय हे ते, तर आपण विचारू शकता बिनधास्त. तुम्ही प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर काय आलं गेलं नाही त्याला काही मार्क नाही येतात. असं काय नाही, त्याचा रेकॉर्ड व्हॉट्सअप ग्रुपवरती पेरेंटकडे जाणार नाहीये. हो हो बराच. कारण कसं आहे की मी जेव्हा इंजिनिअरिंग इथून केलं की नाही, म्हणजे आता 12वी 11वी 12वी इंजिनिअरिंग वगैरे, तर आपल्याकडचं सिलेबस किंवा ज्या गोष्टी आहेत इकडून इट्स वे मोर. म्हणजे आपल्याकडे एक्सपेक्टेशन काय असतं की आपल्याला फॉर्म्युलेज पण माहिती पाहिजेत, त्याचं ऍप्लिकेशन कसं करायचं हे परफेक्टली माहिती पाहिजे, आणि उत्तर हे पॉईंट डेसिमल पर्यंत ऍक्युरेट आलं तरच तुम्हाला मार्क मिळतील. पण तिकडच्या जा कन्सेप्ट थोडाफार वेगळा आहे. कारण इंडियाची सिच्युएशन, इंडियामध्ये म्हणलं ना मी, ब्रेन कॅपॅसिटी जी आहे आपल्याकडं, कारण बिकॉज ऑफ दॅट कॉम्पिटिटिव्हनेस इज वे हायर. जर तुम्ही सेम तुमच्या एजची मुलं बघितले तिकडचे युकेतले, दे डोंट डू दॅट मच ऑफ हार्ड वर्क ॲज यू डू. जर त्यांना मी तिथल्या एज्युकेशन सिस्टीम प्रमाणे कसं आहे की दे विल गिव्ह यू फॉर्म्युलाज इन द एक्झाम पेपर, then your job is to apply that formula and get the answer, and even though your answer is wrong, at least your steps are right somewhere, they'll give you some percentage mark. So that's a major difference. पण एक दुसरा असा मी डिफरन्स असा म्हणतो की आपल्या इंडियामध्ये कसं आहे की इट्स कॉम्पिटिशन खूप आहे, पॉप्युलेशन खूप आहे, वी हॅव टू, म्हणजे त्या फाईट करून तुम्हाला त्यातून प्रूव्ह करावं लागतं तुम्हाला. ॲट द सेम टाइम तिकडच्या कन्सेप्टमध्ये कसं आहे की इट्स मोर application oriented. It's not about brain test or capability to remember things. It's about application. If you can apply, you still success in their terms. But when you put Indian student versus there at the same time, Indian student goes way higher. मला जो माझा मास्टर्स डिग्री वगैरे मी जिथं केली तिथं, तर देन आय वॉज द फर्स्ट इन द युनिव्हर्सिटी फॉर स्ट्रक्चर इंजिनिअरिंग, and I felt it way easier than Indian system. Even though definitely when you compare Indian student and abroad student, Indian parents be like, oh, they are so far, but actually it is completely opposite.
इट्स कम्प्लिटली अपोजिट. दॅट्स आय एम सेइंग की इंडियामध्ये कसं मी पहिलाच म्हणलं ना, आपली ब्रेन कॅपॅसिटी जी आहे एशियन लोकांची इट्स वे हायर. फक्त गोष्ट कशी आहे की त्याला राईट चॅनलाइज केलं पाहिजे. येस, म्हणजे हे आहे ब्रेन कपॅसिटी. हो. मात्र ह्या ज्या फंडामेंटल गोष्टी आहेत आपल्या, म्हणजे 8वी 9वी 10वी 11वी 12वी ह्या व्यवस्थित तुम्ही केल्या तर संधी आहे. अदरवाईज कपॅसिटी जास्त म्हणून तुम्हाला घेऊन जाणार नाही तिथं. नाही. तुम्हाला रेल्वे स्टेशन तिथल्या एअरपोर्टला सुद्धा कोण ठेवणार नाही तुम्हाला. तुम्ही तुमचं ब्रेन वापरायचं आहे. हो. आणि त्यासाठी फंडामेंटल फार क्लिअर असायला पाहिजे. त्याच्यासाठी अभ्यास जास्त असायला पाहिजे. लॉस सगळे माहीत असायला पाहिजे. तुमच्याकडे आलेलं फॉर्म्युला त्याच्यामध्ये एखादा प्रॉब्लेम असेल तो सोडवता यायला पाहिजे तुम्हाला. हे असल्याशिवाय नाही. म्हणजे चिराग देशमुख तिथपर्यंत गेला कारण त्याचं हे फंडामेंटल सगळं क्लिअर होतं. चिराग देशमुखला इथं स्कॉलर बॅच मध्ये होता, त्याला चांगले मार्क पडत होते, बोर्डला सुद्धा चांगले मार्क पडलेले आहेत म्हणून तिथपर्यंत गेलेला आहे. अदरवाईज नाही होऊ शकत असं. त्याचबरोबर काही मुलांचं कसं आहे की मला बिझनेस करायचा आहे, मला हे शिकायचं आहे, मला ते शिकायचं आहे. मात्र हे फंडामेंटल आल्याशिवाय तुम्ही कुठंच काहीच करू शकत नाही. बिझनेस जरी करायचा असला तरी तुम्हाला हे बेसिक कन्सेप्ट माहीत असायला पाहिजे. हार्डवर्क माहीत असायला पाहिजे. चिरागचे वडील आहेत देशमुख साहेब, ते सुद्धा इंजिनियर आणि कन्सल्टंट करतात. ते सुद्धा अजूनही 10-10 तास काम करतात. अजूनही 10-10 तास काम करतात ते. म्हणजे बिझनेस करत असताना सुद्धा ह्या गोष्टी ज्या आहेत आपल्या हार्डवर्क, सिन्सिअरिटी, रेग्युलरिटी, पंक्च्युअलिटी, मॅनर्स, ह्या गोष्टी सगळ्या यायलाच पाहिजेत. हे सगळं तुमच्याकडे आहे. तुमच्याकडे मॅनर्स असतील तर तुम्हाला पण हाकलून देतील सगळे. इंडियातलं तर हाकलून देतील आणि तिकडनं पण हाकलून देतील. कुठंच नाही. मग काही करा, बिझनेस करा, पुढं सर्व्हिस करा, चांगल्या ठिकाणी भरपूर अपॉर्च्युनिटीज असतात. माझा हा एवढा मोठा शिकवण्याचा, मी स्वतः सुद्धा स्ट्रगल करून शिकलेलो आहे. माझे सगळे अनुभव मी सांगत असताना हेच की तुम्ही हे शिका पहिला की कसं बोलायचं आहे, किती हार्डवर्क करायचं आहे, किती टाइमपास करायचा. टाइमपास तर कधी आम्ही केलेलं, मला तर कधी आठवत नाही मी टाइमपास केलेला होता कधी शिकत असताना आणि आता सुद्धा आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळं बिझनेस जरी करायचा असला, जॉब जरी बघायचा असेल, देशामध्ये असेल, परदेशामध्ये असेल, तुमचे बेसिक फंडा एकदम क्लिअर असायला पाहिजे. त्यासाठी आता खूप हार्डवर्क करायला पाहिजे तुम्ही. आणि काय प्रश्न असतील विचारा तुम्ही. फ्रँकली विचारा. आता म्हणजे काय आले संधी तर हा. आता एखादी इंजिनिअरिंग केली तर त्यातील जॉब बरा की बिझनेस होता? बेसिकली हा जो क्वेश्चन आहे ना, हा कम्स बॅक टू युअर ओन लाइकिंग. म्हणजे व्हॉट डू यू वॉन्ट टू डू. कारण कसं आहे माहिती का, आपल्या इंडियामध्ये मी एक गोष्ट बघितलेली आहे की जनरली पॅरेंट्स गाईड करतात किंवा आता सर असतील किंवा अकॅडमीज असतील, दे विल गाईड यू टू डू ओके बेस्ड ऑन युअर थिंग, दिस इज व्हॉट यू वॉन्ट टू डू. पण माझा क्वेश्चन असा असेल की व्हॉट यू हॅव एक्सप्लोर्ड, व्हॉट डू यू लाईक, हॅव यू ट्राईड डुईंग, डू यू नो व्हॉट. आता कुठलंही एक्झाम्पल असेल, आजकालचे बरेचसे मुलं IT मध्ये जायचं असं म्हणतात, डू यू नो व्हॉट इज द कोडिंग, कोडिंग काय होतं, ऍप्स कसे बनवले जातात, काय केलं जातं. नो, आन्सर इज नो, राईट. त्याच्याऐवजी तू हा क्वेश्चन थोडाफार वन स्टेप बॅक, इफ यू गो अँड put an efforts to get exposure with one of the IT engineer in India or whichever country, and understand what they do. If you like that, what they do, and you think that you can do that for next 10 years, 20 years in your life, then go for it. But if you think, oh, coding is not my cup of tea, don't go there. Just because everyone is going there, just don't go there. Is the key thing is that deciding any career opportunity, engineering keलं, biology keलं, architecture keलं, that's your career. You're going to do that for another 10, 15, 20 years. The key question is that what do you like? If you don't like that, all your friends are going, that's why I'm going to go to IT or computer science or whatever it is. But if you don't like at all, you don't like coding at all, don't do that. कारण ते करून काय होणार आहे? You will just do that, you bang your head on the wall every day that you don't understand coding, you don't like coding, you want to do something else. But there's something else, explore that now. You have a golden opportunity now.
before you go into engineering or architectural or medicine. Otherwise you will feel like, oh, I just went in because माझे सगळे मित्र चालले होते म्हणून मी चाललो. It's not the case about go with the flow, go with what you like. कारण दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. कारण मी तो डिफरन्स म्हणलं ना एज्युकेशन सिस्टीम मध्ये तिकडं, की इव्हन स्कूलमध्ये पण जे तिथले सेकंडरी स्कूलमध्ये जे असतात मुलं वगैरे, दे कम टू आवर ऑफिसेस, डिफरंट ऑफिसेस मल्टीनॅशनल, अँड दे गो गेट अन वर्क प्लेसमेंट एक्सपोजर फॉर अ मंथ or couple of weeks or whatever it is. तर त्या एक्सपोजरमध्ये काय होतं की दे आस्क अँड कम अँड आस्क अस सिली क्वेश्चन्स. व्हॉट डू यू डू दॅट? वाय डू यू डू दॅट? देयर आर लॉट्स ऑफ क्वेश्चन टू अंडरस्टँड व्हॉट वी डू, why our role is important. And if they like that, then that's their career path. And that's why they get exposure from medicals to architectural to engineering to IT firms, whatever they want to do. So that's one of the things which I'm now, after spending the almost 20 years there. तो एक डिफरन्स मला वाटतो की आपल्या एज्युकेशन सिस्टम आहे तो एक जर स्टेप असती, so that would have been way better. Tamu, my question back to you, what you want to do is up to your liking. And you have to put efforts to understand that. कारण बिझनेस ओपन करायचा आहे का जॉब करायचा आहे, इट्स व्हॉट डू यू वॉन्ट टू डू. Yeah, but then you have to explore that option. But to get into successful in business, as उंटवाले सर म्हणले, तर कन्सेप्ट क्लिअर पाहिजेतच ना. कारण कुठलाही बिझनेस जर सक्सेसफुल करायचा असेल तर यू नीड टू नो द बेसिक कन्सेप्ट. तर त्या कन्सेप्ट क्लिअर असेल तर मग देन यू कॅन बी वे बेटर इन द बिझनेस. इज दॅट आन्सर्स? आणि कोणाला काय विचारायचं आहे? एकदम क्वाइट बॅच दिसते सर. कुठेतरी ज्योतिषाकडे जाऊन विचारण्यापेक्षा इथं विचारा, इथले रिझल्ट पॉझिटिव्ह आहे. होय की? आय एम नॉट क्लेमिंग मी ज्योतिषी नाही. नाही, पण रिअल फॅक्ट आहे ना. ज्योतिषाकडे जाऊन काय बघणार आणि काय ठरवणार, त्याच्यापेक्षा विचारा. म्हणजे हे अनुभव आहेत, अनुभव, प्रत्यक्ष अनुभव आहेत ना. हा ना, तो तर आहेच. शिक्षण असेल, करिअर असेल, बिझनेस असेल, किंवा आणि काय तुम्हाला परदेशामध्ये जाऊन शिकायचं असेल, US असेल, UK असेल, जर्मनी असेल, जे काय असेल ते मनातल्या शंका काय असतील आपल्या विचारा. घरात जाऊन विचारण्यापेक्षा, म्हणजे घरच्यांच्या बरोबर फाईट करतात ते, मला हे करायचं, मला ते, पण घरच्यांचे काय वेळा लिमिटेशन्स येतात. हो, त्याच्यापेक्षा इथं आता ओपन प्लॅटफॉर्म आहे हा. तर माझा व्ह्यूज जे आहे ते इंडिपेंडेंट व्ह्यूज आहे. इट्स नॉट अबाउट बायस्ड फ्रॉम द पॅरेंट्स पॉइंट ऑफ व्ह्यू किंवा असं नाही आहे. इट्स कम्प्लिटली डिफरंट, कारण आय हॅव सीन डिफरंट थिंग्स. आणि कोणाला काय मनात? अभ्यासाच्या बाबतीमधलं काय असेल तर विचारा. ह्यांचे क्वेश्चन मी विचारतो, मनात ज्यांच्या आहेत. अच्छा, हा, तुमच्यापर्यंत येतात ते. की एक तर यांचा प्रश्न असणार आहे की बाहेर जर गेला तर त्याची प्रोसेस काय तुम्ही काय फॉलो केली, एक वाक्य काय केलं तर. ओके. की बॅचलर्स नंतर ज्यावेळेस तुम्ही मास्टर्सला गेला, व्हॉट वॉज द प्रोसेस विच यू फॉलो टू एंटर इनटू दॅट. ओके. अजून ओके ओके, हा इज अ क्वेश्चन. तर तर आता बेसिकली कसं आहे की मला जी प्रोसेस माहिती आहे ती बॅक इन 2007-06 ची आहे, पण थिंग्स आर नॉट चेंज दॅट फार. पण बेसिकली रफली US साठी असेल तर तिकडे इंग्लिश लँग्वेज आणि ऍप्टिट्यूड मॅथमॅटिक्स बेस्ड टेस्ट आणि इंग्लिश लँग्वेजची एक सेपरेट टेस्ट आहे. तर GRE आणि टॉफेल म्हणतात त्यासाठी. तर टॉफेल इज इंग्लिश लँग्वेज, प्युअरली इंग्लिश लँग्वेज टेस्ट. कारण आपलं इंडियन कंट्री इज नॉट, इवन दो वी आर वे बेटर इन स्पीकिंग इंग्लिश, बट वी आर नॉट फर्स्ट लँग्वेज
इन इंग्लिश. त्यामुळं आपल्याला अनफॉर्च्युनेटली ते प्रूव्ह करावं लागतं. जरी तुम्ही एवढं इंजिनिअरिंग कराल, इंग्लिशमध्ये वगैरे सगळं कराल, but you have to just prove it that you understand, you can speak, talk and understand the English. That's it. So ती टेस्ट आहे. आणि जी GRE जी आहे तर दॅट्स मोर इन टू मॅथमॅटिकल स्टफ आणि ते सगळे फिजिक्स वगैरे सगळं येतं त्याच्यामध्ये. तर त्याच्या थ्रू जे तुमचा स्कोर येईल तर त्या थ्रू तुम्हाला US साठी मिळेल ऍडमिशन. UK साठी बेसिकली ते काय करतात, कारण UK आणि इंडियाचे एज्युकेशन सिस्टीम अलाइन्ड आणि ऑलरेडी ट्रीटी वगैरे असल्यामुळं they don't ask for GRE, but they ask for English language test. But they take तुमचे स्कोर्स फ्रॉम बॅचलर्स डिग्री. तुम्ही कुठल्या युनिव्हर्सिटीमधून केला आहात इकडं इंडियामध्ये आणि तुमचे स्कोर्स काय आहेत, तर त्याचं क्रेडिट घेऊन दे विल गिव्ह यू ऍडमिशन. अँड बेस्ड ऑन दॅट, इफ यू हॅव अ गुड स्कोर, गुड युनिव्हर्सिटी, यू विल गेट स्कॉलरशिप. इफ यू डोंट हॅव गुड स्कोर्स अँड गुड युनिव्हर्सिटी, देन यू प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग स्कॉलरशिप इज व्हेरी लेसर. म्हणजे पुन्हा तिथं अभ्यासच आहे. अभ्यासच आहे. तर ती एक गोष्ट आहे. ऑस्ट्रेलियासाठी माझ्या अंडरस्टँडिंग प्रमाणे अगेन इट्स इंग्लिश लँग्वेज टेस्ट, टॉफेल आय थिंक. आणि जर्मनीसाठी एक भाग वेगळा असा आहे की जर्मन लँग्वेज शिकावी लागते तुम्हाला. इट्स ॲडवायझरी, नॉट इट्स काइंड ऑफ अ मॅन्डेटरी. जर जर्मनीमध्ये तुम्ही चालला असाल, यू हॅव टू लर्न द जर्मन लँग्वेज. कारण बेसिकली डे टू डे मध्ये इवन दो लोकांना इंग्लिश येत असेल तरी दे डोंट स्पीक इंग्लिश, दे ऑल स्पीक इन जर्मन. दॅट्स द वे ऑफ लाईफ इन जर्मनी. तर त्यामुळे तो एक डिफरन्स आहे. फक्त एक गोष्ट कशी आहे की US, UK, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड वगैरे ह्या ज्या कंट्रीज आहेत, दे आर इंग्लिश स्पीकिंग कंट्रीज. तर तुम्ही डायरेक्टली गेला तर तुमचे जे एज्युकेशन आहे किंवा तुमचा जॉब एक्सपिरियन्स इज मच मोर ट्रान्सफरेबल इन अदर कंट्रीज ॲज कम्पेअर टू जर्मनी. जर्मनीमध्ये गेला तर देन यू हॅव टू मेजॉरिटी प्लॅन युअर करिअर फॉर 10-15 years in Germany. Because you're going to spend that much time to learn the language, apply the language, and work there in their language. So it's slightly different in Germany. And same goes with France, Netherlands, and they speak their own language. So he basically, yeah, but this is after engineering or just before you're in 3rd or 4th year. Again, the same thing, you have to explore what do you want to do in your career. जर तुम्हाला फॉरेनला जायचं असेल, फर्दर एज्युकेशन घ्यायचं असेल, तर देन स्टार्ट गेटिंग इन कॉन्टॅक्ट विथ पीपल हू ऑलरेडी डन इट couple of years ago before you finish your engineering. कारण नाहीतर मग तुमचा मग 1 year 2 years गॅप पडला इंजिनिअरिंग नंतर. दॅट्स ऑल्सो नॉट बॅड, कारण तुम्ही जॉब करू शकता, पण इट्स व्हॉट डू यू वॉन्ट टू डू. दुसरं काय म्हणलं तुम्ही? दुसरा यांची शंका असणार आहे की बाहेर जर गेला की पहिला क्वेश्चन फीसचा असतो. तर फीसच्या मुळे कोण असा मुलगा असणार आहे का की ज्याचं ऍडमिशन थांबेल, लेट्स से देयर आर ही इज नॉट एबल टू अकोमोडेट दॅट मच अमाउंट ऑफ फीस, तर त्याला काय म्हणजे लोन्स फॅसिलिटी किंवा फीस एवढा मोठा फॅक्टर असू शकतो का जेवढा ह्याच्या विचारात असतो? नाही. तर आय थिंक कारण मेजर डिफरन्स असा आहे की आता फॉर एक्झाम्पल पाऊंड, UK, मी जिथं युनायटेड किंगडम मध्ये तिथं GBP पाऊंड, ग्रेट ब्रिटिश पाऊंड यूज होतं करन्सी. सो 1 pound इज इक्वल टू 100 rupees. म्हणजे आपण जे 1 pound बायज 100 rupees. US मधून कॅल्क्युलेशन म्हणलं तर $1 बायज रफली 60 rupees, अराउंड दॅट. आणि ऑस्ट्रेलियन इज मे बी अराउंड 50 or 60, आय डोंट नो एक्झॅक्ट फिगर्स. पण रफली जर तुम्ही इम्प्लिकेशन केला तर आपल्याकडचा ₹1 किंवा आपल्याकडचे 100 रुपये आपण किती इझिली स्पेंड करतो ना, तसं लोक तिथं, आम्ही आता तिथं कॉफी घ्यायची असेल तर रफली वी स्पेंड 3 pound, म्हणजे 300 whatever it is, 300 rupees easily. It's just like in a day we spend like at least 4-5 times. That's like a very very basic simple example. पण जर तुम्ही प्रत्येक वेळेला जर 100 rupees ने मल्टिप्लाय केला तर देन your mind goes blank. अरे बापरे, खर्च खूप आहे. तर कमिंग बॅक टू एज्युकेशन फीज किंवा तुमचे लिव्हिंग एक्सपेन्सेस इफ यू गो अब्रॉड, तर त्यासाठी बेसिक की अशी आहे की यू हॅव टू फर्स्टली थिंक अबाउट स्कॉलरशिप. सो देर आर लोट्स ऑफ स्कॉलरशिप. तुम्ही स्कोर चांगला असेल तुमचा इंजिनिअरिंग कमिंग थ्रू मध्ये आणि चांगल्या युनिव्हर्सिटीमधून असाल, म्हणजे रेकग्नाइज्ड, वेल रेप्युटेड, तर दे डेफिनेटली गिव्ह यू स्कॉलरशिप. सो दॅट स्कॉलरशिप कॅन बी 100% ट्युशन फी, कॅन बी 50%,
कॅन बी 10 or 20% एज वेल बेस्ड ऑन युअर रँकिंग. तर त्यासाठी बऱ्याच वेळेला तुम्हाला ऍप्लिकेशन करावं लागतं. त्याच्यामध्ये पर्पज ऑफ स्टेटमेंट वगैरे लिहावं लागतं की का तुम्हाला ही स्कॉलरशिप पाहिजे, का तुम्हाला ह्या युनिव्हर्सिटी ऍडमिशन पाहिजे. सो यू हॅव टू डू लॉट ऑफ बॅकग्राऊंड वर्क वेन यू रीच देअर. बट डोंट जस्ट रीच देअर, इंजिनिअरिंग झाल्यानंतर मग विचार करूया म्हणलं तर देन इट्स टू लेट. कारण ह्या स्कॉलरशिपचे ऍप्लिकेशन अ इयर बिफोर क्लोज होतात, जे ऍडमिशन इनटेक आहे. त्यामुळं आय वुड ऍडवाइज, जर फायनान्शियल कन्सर्न असेल डोक्यामध्ये, ऑलवेज थिंक अबाउट वे इन ऍडव्हान्स. आणि स्कॉलरशिपचे ऑप्शन्स आहेत बरेचसे. तर मला स्कॉलरशिप मिळाली होती, माझ्या वाईफला पण मिळाली होती. तर आम्ही दोघं जे 3 वे नंतर माझ्यानंतर आली होती, तिने MBA केलं UK मध्ये, पण शी ऑल्सो गॉट द स्कॉलरशिप. तर गोष्टी ज्या आहेत की स्कॉलरशिप मिळते, बट यू हॅव टू वे बिफोर. आपलं म्हणजे बेसिकली कसं आहे की आता एक साधं उदाहरण सांगायचं असेल, UK म्हणा, US, युरोपियन कंट्रीज किंवा वेस्टर्न कंट्रीज ज्या आहेत, एव्हरीवन प्लान्स रफली अन इयर इन ऍडव्हान्स. म्हणजे आता मी इंडियाला, आता ही जी ट्रिपला आलोय आता माझ्या आई बाबांना भेटायला, म्हणजे बाबांना भेटायला, आणि डिसेंबरला मी येतो, तर त्याचं मी प्लॅनिंग इज 1 year इन ऍडव्हान्स. माझे तिकीट्स अँड एव्हरीथिंग इज बुक्ड इन जानेवारी लास्ट इयर. नाव 2023 डिसेंबरला मी जे येणार आहे, मी इथून गेले की मी आय विल बुक इट. द रिझन बिहाइंड इट दॅट इफ यू अर्ली यू गेट अ बेटर प्राइस, बेटर थिंग अँड एव्हरीथिंग. द सेम थिंग विथ स्कॉलरशिप. So if you apply way before in advance, then you will cut the competition and you will get the chances of getting scholarship way better. So त्यामुळे you have to think about these things in advance, little bit in advance. आणि दुसरी गोष्ट, दुसरा एलिमेंट आहे की लिव्हिंग एक्सपेन्सेस, विच इज हायर ॲज कम्पेअर टू इंडिया. कारण इथल्या गोष्टी तर मी जे बघतो तर इट्स वे डिफरंट. कारण दॅट सोसायटी इज डिझाईन त्यांच्या इन्कमच्या लेवल. आता आम्ही जे कमवतो त्या ह्याच्याप्रमाणे दॅट्स वे नॉर्मल. पण इंडियातून पैसे घेऊन तिकडे खर्च करायचे, इट्स एक्सपेन्सिव्ह. तर त्यासाठी तुम्हाला तिकडे अपॉर्च्युनिटी जॉबच्या पण असतात, पार्ट टाइमच्या, किंवा नाही तर यू हॅव टू प्लॅन एज्युकेशन लोन वगैरे ज्या आहेत गोष्टी त्या करू शकता तुम्ही. बट इट्स ऑल डिपेंड्स ऑन हाऊ मच ड्रिव्हन यू आर. जर तुमचं ड्राईव्ह नसेल आणि हा आता कुणाला तर मला बघितलं किंवा कुणाला तर बघितलं, हा गेलाय फॉरेनला तर मला पण जायचंय, असं म्हणून नाही होत. यू नीड टू हॅव दॅट डिझायर अँड ड्राईव्ह टू डू समथिंग डिफरंट. जर ते ड्राईव्ह असेल आणि तुमची इच्छा असेल आणि तुम्ही तेवढं जिद्दीनं करू शकत असाल, तर यू विल गेट स्कॉलरशिप. You will definitely even get some scholarship covers living expenses as well, university accommodation, and education loan should be minimum, and then you can pay it off when you get the job. What were the basic problems you had to face? Definitely you didn't have your parents were there, so how did you deal with the homesickness and all that? तर येस, तो तर भाग पहिला स्टार्टिंगला थोडाफार असतोच. आणि कसं असतं की इट्स लाईक कम्प्लिटली न्यू सोसायटी, वेज ऑफ वर्किंग, लोक कसे बोलतात, किंवा जसं आता आपल्या इंडियामध्ये बऱ्याचशा गोष्टी डिफरंट आहेत. आता मला बऱ्याचशा, मी ज्या प्रत्येक वर्षी येतो तरी इट्स अ क्रिपिंग चेंज. आय फील इट्स कम्प्लिटली चेंज्ड. जी सांगली आता पण मी आज सकाळी आलो आणि तिथं थांबलो कॉर्नरला कारनं, आणि माझ्या डोक्यात ते 22 वर्षापूर्वीचं, कारण तो रोड तसा होता आणि इकडून इथं खाली आम्ही असं यायचो. आय स्टॉप देअर आणि रस्ता मला दिसला नाही. बाबा मला म्हणले नाही इकडे यायचंय. हे क्रिपिंग चेंजेस जे आहेत, डेव्हलपमेंट वगैरे, तसे तिकडच्या गोष्टी तुम्हाला शिकून घ्याव्या लागतात. इट टेक्स टाइम. आणि होमसिकनेस वगैरे जो आहे तो अगेन इट गोज बॅक टू युअर ड्राईव्ह. जर इफ युअर ड्रिव्हन and if you want to do that something, तर फॉर एक्झाम्पल माझ्या केसमध्ये असं झालं होतं की मी ज्या युनिव्हर्सिटीमध्ये गेलो होतो तिथं लकीली एक महाराष्ट्रातला एक मुलगा, एक सिनियर होता माझा, अभिजित बोहते म्हणून होता, म्हणजे सांगलीचा नाही तो दुसरा कुठला भागातला. तर फर्स्ट थिंग व्हॉट ही सेड, मी त्याला भेटलो पहिला गेल्यानंतर, वर हा मराठी माणूस आहे, भेटूया वगैरे म्हणून. तर फर्स्ट थिंग ही सेड दॅट की हो तुला माहितीये का, हा कोर्स जो तू घेतलाय, जो मी केलाय, इट्स वे डिफिकल्ट. आणि त्याच्या बॅच मधले 3 इंडियन लोक ड्रॉप आउट करून गेले होते, आणि परत काय 2 पाकिस्तानी लोक ड्रॉप आउट करून गेले होते, आणि US चे 2 लोक परत गेले होते, बिकॉज द कोर्स इज टू टफ, असं त्याचं म्हणणं होतं. मी म्हटलं ओके, इफ इट इज टफ देन ओके, ब्रिंग इट ऑन, आय विल फेस द चॅलेंज. अँड आय वॉज द फर्स्ट इन द युनिव्हर्सिटी. सो सुरुवात कशी झाली, एवढा टफ आहे, 3 इंडियन 2 पाकिस्तानी, संपलाच विषय ना, आणि तिथं तो टॉप केला. तर इट्स ऑल अबाउट युअर ड्राईव्ह.
इफ यू आर ड्रिव्हन टू डू समथिंग बेटर तर देन यू कॅन डू इट. जिद्द म्हणतो ना आपण मराठीमध्ये, जिद्द असेल तर यू कॅन डू इट. पण जिद्दच नसेल तर हा ओके माझ्या पॅरेंट्सनी मला पुश केलंय, मला ढकललंय तिकडं, जायचंय म्हणून करायचंय, मला परत यायचंच आहे इंडियात, मग देन तशी मुलं परत येतात लगेचच. कारण देन द होमसिकनेस कम्स इन फर्स्ट, की बाबा आपल्या आईचं जेवण मिळत असतं घरी, कोपऱ्यावर गेलं की चहा मिळतो, काय तुमचं आता वडापाव किंवा काय जे ह्या गोष्टी नाही मिळत. आणि जरी तुम्हाला शोधून शोधून घेतल्या तुम्ही तर यू हॅव टू पे लाईक वडापावसाठी 10 pounds विच इज 1000 rupees. तर फॉर एक्झाम्पल त्यांचे 10 रुपयाचे आहेत ते. तर ह्या गोष्टी ज्या आहेत होमसिकनेस बरोबर किक इन होतो. मग त्यावेळेला बरोबर आठवतं की अरे कुकिंग कसं करायचं, आपली आई कशी कुकिंग करत होती लहानपणी, आपण ऑर्डर सोडतो, अरे मला आज वडा पाहिजे, उद्या मला डोसा पाहिजे, घरी हे पाहिजे, आणि मिळतं. कारण तुम्ही शिकत असता, अभ्यास करत असता, पॅरेंट्स म्हणता ओके ठीक आहे देऊ. पण ह्या गोष्टी इझिली नाही मिळत, यू हॅव टू लर्न. तर आम्हाला कुकिंग पण करावं लागायचं, तर मी अजूनही करतो कुकिंग. इट्स अ वे ऑफ लाईफ ना, डिफरंट गोष्टी आहेत. इट्स ऑल कम्स बॅक टू, कारण जेव्हा मी तिथं गेलो UK मध्ये, आय स्टार्टेड बॅक अगेन विथ झिरो. कारण मी इथं जेव्हा होतो तर माझ्या आई बाबांचं मला प्रोटेक्शन होतं, बाबांनी एम्पायर खडं केलं होतं, सगळं होतं. तर मी इंडियात राहिलो असतो तर इट्स लाईक ऍडिंग ऑन टू इट. पण जेव्हा मी तिकडे गेलो तर ऑब्व्हियसली माझ्या बाबांचा सपोर्ट होता, आईचा सपोर्ट होता, ते सेफ्टी नेट असतंच. पण त्या सोसायटीमध्ये इट्स स्टार्टिंग फ्रॉम झिरो. सो इट्स ऑल अबाउट ड्राईव्ह. कारण I can choose easily to come back. I can choose easily to go anywhere. But it's all about drive, and it's all come back to doing your best in that time, in the moment. म्हणजे तुमच्यासाठी ही मोमेंट आहे 11वी-12वी आता. So do your best. If you do your best, success will come. पण जर if you don't do your best, success will never come to you. त्यामुळे बेसिकली इट नेव्हर एंडिंग क्लॉक आहे. हे क्लॉक चालूच आहे. 11वी-12वी नंतर इंजिनिअरिंग आलं, नंतर मास्टर्स आली, नंतर तुम्ही जॉबमध्ये गेला तरी इट्स डझंट स्टॉप. इट्स अगेन कॉम्पिटिशन, हाऊ बेस्ट यू कॅन डिलिव्हर द रिझल्ट, हाऊ बेस्ट. त्यावेळेला बेस्ट परफॉर्मन्स तुम्हाला द्यावाच लागतं. तर 11वी दिला 12वी चालतोय नाही, प्रत्येक जिथं जाईल तिथं तुमचा बेस्ट परफॉर्मन्स असायला पाहिजे. त्यासाठी ही सवय महत्वाची आहे. सवय आणि लाइकिंग महत्वाचं आहे, की तुमचं खरंच ऍक्च्युली ते लाइकिंग आहे का नाही. जर तुम्ही बेस्ट कधी देऊ शकता, जर तुम्हाला ते लाइकिंग खरंच तुम्हाला मॅथ्स, केमिस्ट्री, फिजिक्स आवडत असेल तरच देन यू कॅन बी अ बेस्ट इंजिनियर. इफ यू डोंट लाईक फिजिक्स यू कांट बी इंजिनियर. यू कॅन ड्रॅग ऑन, तुम्ही डिग्री घेऊ शकता पण तुम्ही सक्सेसफुल नाही होऊ शकत. यू नीड टू नो द बेसिक थिंग्स. त्यामुळे इट्स ऑल कम बॅक टू, म्हणलं फाउंडेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. कुठलीही बिल्डिंग असेल, बघितली आपण, कितीही टॉल असेल, काही असेल, पण जर फाउंडेशन वीक असेल तर बिल्डिंग विल कोलॅप्स. सो सेम थिंग, फाउंडेशन, आपल्याकडचे एज्युकेशन सिस्टम एवढी स्ट्रॉंग आहे, तर मेक युअर फाउंडेशन वे स्ट्रॉंगर, देन यू कॅन ग्रो. तुम्हाला आणि कोणाला काय विचारायचं का याच्या एवढ्या सगळ्या डिस्कशनवरनं काही क्वेश्चन्स निर्माण झाले असतील तर विचारा. मला मास्टर्स कुठलं फॉरेन ऍडव्हान्टेजेस वाटतात, मी तिथलं करतोय म्हणून तुमच्या फ्युचर करिअरमध्ये जास्त ऍडव्हान्टेजेस कम्पेअर्ड टू इंडियामध्ये. ओके, तर माझं त्यावेळेचं रिझनिंग असं होतं की, आणि ऑब्व्हियसली माझ्या बाबांनी त्यावेळेला गायडन्स केला होता मला, कारण ही वॉज इंजिनियर बिफोर मी ऑब्व्हियसली. तर त्याच्यामध्ये मेन एक गोष्ट अशी होती की, आय डोंट नो वेदर सगळ्यांना तुम्हाला माहिती की आपल्याकडचं आता आयर्विन पूल पण जे आहे तो इट्स ऑल कन्स्ट्रक्टेड 100 years ago बाय ब्रिटिशर्स. त्यावेळेला आय एम नॉट सेइंग की ब्रिटिश पीपल आर गुड और वॉट एव्हर इट इज, दे हॅव डन व्हेरी बॅड थिंग्स. आपल्यासाठी खूप बॅड गोष्टी त्यांनी, आपल्याकडच्या गोष्टी हे करून गेले. पण एक गोष्ट त्यांची अशी आहे की मॅनेजमेंट जी आहे त्यांच्याकडची अजूनही, इकडं मॅनेजमेंट, इंजिनिअरिंग किंवा प्रॉन्ट फॉलोअप वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, दे सेट्स द वर्ल्ड स्टँडर्ड. अजूनही ब्रिटिश स्टँडर्ड जे आहेत कन्स्ट्रक्शन, सिव्हिलमध्ये वगैरे किंवा स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगमध्ये, दे आर द बेस्ट. म्हणजे BS स्टँडर्ड जे आहे त्याच्यावरून युरोपियन स्टँडर्ड डिराईव्ह झालेत, आणि त्याच्यावरून US स्टँडर्ड डिराईव्ह झालेत, आणि त्यावरून इंडियन स्टँडर्ड डिराईव्ह झालेले. तर दे कन्सिडर ॲज अ बेस इन अ सेन्स. तर मी विचार काय केला की मी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये गेलो होतो. ओके, तर सिव्हिल इंजिनिअरिंग करताना मला आय हॅव डेव्हलप लॉट ऑफ इंटरेस्ट इन स्ट्रक्चरल डिझाईन. काय आहे काय नाही, मोठे ब्रिज कसे बांधतात, बिल्डिंग्स कशा हे होतात वगैरे समथिंग. देन
जसं मी एक्सप्लोर करत होतो तसं बाबांनी पण मला बऱ्याच यांच्याशी ओळख करून दिली जे तिकडे होते, की वाय, हाऊ दे डू इट, काय डिफरन्स आहे. तर त्या गोष्टी सगळ्या मी तिकडून बघितल्यानंतर मध्ये आय थॉट दॅट ओके, वाय नॉट युके देन, दॅट्स अ मदर ऑफ सिव्हिल इंजिनिअरिंग, इट केम अक्रॉस देअर. आपल्याकडची रेल्वे कुठून आली? एक ब्रिटिशर कन्स्ट्रक्टेड रेल्वे, अनफॉर्च्युनेट फॉर रॉंग रिझन, पण तो कन्सेप्ट आपल्याकडे त्यांनीच आणला ना. तर सिव्हिलायझेशन जे आहे कन्स्ट्रक्शन सिव्हिलमध्ये, ते वे ऍडव्हान्स त्या आधीच्या काळापासून. आय एम नॉट सेइंग नाव, आधीच्या काळात पण जे स्टँडर्ड्स आणि बेसिक्स गोष्टी आहेत त्या वे आधीपासून त्यांच्याकडे डेव्हलप झालेले. तर देन दॅट्स द रिझन बिहाइंड आय वॉन्टेड टू गो अँड डू माय मास्टर्स इन देअर बेस्ट युनिव्हर्सिटी. तर मी तसा माझा रिझनिंग होता. अँड दॅट प्रूव्ज अँड दॅट पेड अ बिग टाइम. विच अँड बेसिकली कसं आहे माहिती आहे का, तुम्ही कुठल्याही कंट्रीत गेला किंवा काही केलं, तुम्ही एज्युकेशन केलं असेल ना, तुमच्याकडे त्या कंट्रीतलं स्टँडिंग असेल, देन यू गेट बेस्ट जॉब इन दॅट कंट्री. इट्स अगेन कम बॅक टू युअर ड्राईव्ह अँड युअर मोटिवेशन टू डू बेस्ट. बट देन तुम्ही इंडियातून जर मी IIT मधून केलं तर देन यू कॅनॉट गेट स्ट्रेट अवे जॉब इन US डायरेक्टली. व्हॉट यू कॅन डू दॅट इन इंडिया. समजा आता शेलचं तर बँगलोरला आहेत बरेचसे, फॉर एक्झाम्पल IIT मधून बरेचसे लोक घेतात शेल बँगलोरमध्ये. तर फॉर एक्झाम्पल यू कॅन डू दॅट, एंटर इन टू द मल्टीनॅशनल कंपनीज अँड देन यू कॅन गो. दॅट्स वन ऑप्शन. अदर ऑप्शन इज एज्युकेशन रूट. यू कॅन गो प्रूव्ह युअर सेल्फ, गेट युअर स्टेपिंग, किंवा तुमच्याकडं ह्या कंट्रीतलं प्रूफ आहे की यू हॅव डन बेस्ट, अँड देन यू गेट द बेस्ट जॉब. तो तसा डिफरन्स आहे थोडं. संधी आहे, काय विचारणार असेल तर विचारा. काय बिया शिरीष सर, या या की. Thank you.